हॅलो बाबू. हॅलो आहे. हॅलो हॅलो. अगं व्हिडिओ किती थांबलो गो मागे गोटो. अगे आहे तुका सांगलंय ना मी, रेंज फक्त लोट्यापर्यंत, गोट्यापर्यंत नाही. लोट्या रे आधी. होय रे होय. काय रे बाबा, कामाच्या याच्यात विसरलंय बघ. या बघ इलय. हा बघ आता कशी दिसतस, लोट्या रिलस ना म्हणाल. हा बाकी बाबू कसं असस? मी एकदम बरो. तुम्ही कसा असास तू आणि बाबा? आमचं काय बरे असो. हा बरं तुमचा काय ता चालू असता वर्क फ्रॉम काय ता आता नाही? अगे ताच करूक ऑफिस मध्ये येलय. तुका तर माहित आहे ना माझी मुंबईची 10 बाय 10 ची रूम किती उकडतात. त्यात कामाचं प्रेशर लक्षात लागला नाही माझं, म्हणून ऑफिस मध्ये येईल. ऑफिस मध्ये कसा आहे एसी बीसी मस्त एकदम फर्स्ट क्लास. होय रे होय. इल्लय त्या मुंबईच्या खोलीवर, त्यात डोक्यावर तुमच्या सिमेंटचे पत्रे. कसला उकाडता, कसे राहतास तुमचा तुमकाच माहिती आहे. म्हणून सगळीच लोक आता ऑफिस मध्ये देतात. ऑफिस मध्ये कसा एकदम गारे गारे एसी. आणि तुका गंमत सांगू, आज आम्ही सगळे ऑफिस मध्ये येलो आणि ऑफिस मधले एसीच बंद पडलो. काय सांगतो? काम चालू आहे. सर वेळा म्हणून इल्लय बाहेर तुका व्हिडिओ कॉल करू. अरे टाम ना नुसती. अगे आहे पण तुमचा बरा असता गो. गावाकडे मस्त सगळी झाडा बिडा एकदम थंड वाटत असतात ना. काय नाही रे झिला, गेले ते दिवस आणि राहुले ते आठवणी. म्हणजे रे पहिला कसा आपल्या इथे मोठी मोठी झाडा होती. आता सगळ्यांनीच ती कापान सगळ्यांनी कलमाची शेतीच केली आहे. आणि ती कलमा जरासा वादळीला की मोडान पडतात आणि उन्हाळ्यात सावली पण देणत नाही. नशीब आपल्या घराच्या शेजारात 2-4 मोठी झाडा शिल्लक होत, थयच जाऊन बसतोय सावलीत. अगे आहे गावात झाडा तरी शिल्लक होत. मुंबईत झाडांचं नामो निशान नाही. आणि मी जय राहतोय ना थंय ना केमिकलची फॅक्टरी आहे. नुसतं केमिकलचं वास मारीत राहतंय. आता माका कळता झाडांचा महत्व. कळला मा. आता गावात गेलंस तर निदान 4 झाडा तरी लाव. 4 काय 8 झाडा लावतालय मी बघ. नुसती झाडा लाव नको, ती वाढव सुद्धा. वाढवताय सुद्धा. काय रे मायलेकांचा काय चालू हा? बाबांनो तुम्ही कधी इलात? बाबांनो काही गेलाच काय होता तुम्ही? अरे मेल्या गरमीचे दिवस, त्यात आपलं घरातलं कूलर ताट झालो, तोच रिपेअर करून इलाय. त्याचा कसा हा गरमीत एक वेळ जेवण नाही मिळाला तरी चालत, पण ह्यो कूलर चालाक होय. होय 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 चालाकच होय. बाकी मम्मी प्रणाम माझी. आहे चल येतोय मी. होय होय ठेवतोय. गो मी काय म्हणतोय, आपली 4-5 झाडा ऐकून एसी घेऊया का? ओ चुप रवा, माझ्या झाडांका हात लावायचो नाही. पेपरान वारो घाला वयो तर. अगो पेपर पण झाडापासूनच अरे बनतात.